पाहून घ्या तुम्ही म्हणताना पाहिलं नाही घ्या पाहून शूटिंग घ्या काढून शूटिंग घ्या काढून तेव्हा घ्या काढून पाहिलं ना तो आता डोळ्यानं आपण प्रत्यक्ष लढायचा होते खाली उतरले जनावर राहतं पाहिलं ना कळवा पडला बिबट्या हा त्याचा कलर पाहून चला कुणी इतक्यात येईल जागा दोन्ही वरूनच पडायला बसले आता सावधान पडायला आपण शूटिंग मी तर म्हणलं ना दोन्ही तुला म्हणलं ना दोन्ही ते पाहत पाय इकडे पप्पू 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 पप्पू